नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करत आहे। आज आपण साऊथ इंडियन पदार्थ बनवणार आहोत, मैसूर मसाला डोसा। डोशाचा मसाला आता आपण तयार करून घेऊया। गॅस सुरू करून घेऊया। पॅन तापला की त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालणार आहोत। आता आपण बेसिक जी पिवळी भाजी असते ना ती बनवून घेणार आहोत। तेल तापलंय, मोहरी त्याच्यात टाकली आहे, 1/2 टेबलस्पून। मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकणार आहोत उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, छान फ्राय झालं ना की मग तिच्यामध्ये आपण टाकणार आहोत हिंग, कढीपत्ता, कांदा। हा जवळपास 1 कांदा आहे। हे मिरची, लसूण, आलं क्रश आहे। 1/2 टीस्पून हळद आहे। हे 4 बटाटे आहेत, ते आपण आता याच्यात घालून घेऊया। हे बटाटे उकडलेले आहेत। नॉर्मल आपली येलो भाजी जी असते मसाला डोशाची ती बनवून घेतली आपण। आपली पिवळी भाजी तयार झाली आहे, पण तुम्हाला माहितीच असेल की मैसूर मसाल्याला 2 भाज्या लागतात, एक असते पिवळी आणि दुसरी लाल। आज आपण हिच्यातच ते 2 प्रकार करणार आहोत। पिवळी भाजी झाली आहे, आता ती लाल भाजी आपण त्यामध्येच करणार आहोत। तिच्यात घालणार आहोत लसणाची चटणी, लाल तिखट असलेली, शिमला मिरची, टोमॅटो, बीटरूट, आपण आता घालणार आहोत काश्मीरी लाल तिखट, थोडा लाल रंग जास्त येण्याकरता, चवीपुरतं मीठ, थोडं पाणी घालून घेणार आहोत। थोडी पातळसर असते ही भाजी। आपण याला ना मॅश करून घेऊया। कोथिंबीर टाकते। आपली भाजी तयार। चवीत याच्यात फारसा फरक नसतो, फक्त रंग लाल आहे। आपली भाजी झाली आहे, गॅस बंद करूया। आता आपण मैसूर मसाल्याला लागणारी लाल चटणी बनवून घेऊया। पॅन मध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ। चण्याची डाळ आहे, छान फ्राय करूया। थोडं ना ब्राऊन होईपर्यंत तिला आपल्याला भाजायचंय। चटणीला चव छान येते। आता तिच्यात जाणार आहे उडदाची डाळ, तेही छान भाजून घेऊया। सुकलेल्या मिरच्या आहेत, साधारण 3-4 मिरच्या आहेत, ह्या टाकून घेऊया। छान भाजलं गेलंय। मी आता गॅस बंद करते। थोडं थंड होण्याची वाट बघू 5 मिनिटं, मग आपण चटणी करून घेऊ। यात आपण आता 2 टेबलस्पून कांदा घालून घेणार आहोत। लसणाच्या पाकळ्या आहेत 2-3, जिरं साधारण अर्धा टेबलस्पून आहे, मीठ, पाणी साधारण 2 टेबलस्पून। ते आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। आपली चटणी झाली आहे, आता डोशाची तयारी करूया। आता बॅटर कसं केलं ते मी तुम्हाला सांगते। 3 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ हे भिजत घातलं, त्यामध्ये थोडासा मेथीदाणा, हे 6 तास भिजवलं। 6 तास भिजून झाल्यानंतर छान वाटून घेतलं, पुन्हा 6 तास ठेवलं, छान फुलून आलं। आपलं बॅटर तयार। गॅस सुरू करून घेऊया। अगदी थोडंसं तेल टाकूया। टिश्यू पेपरने ते लगेच पुसून घेतलंय। कडा सुटायला लागल्या आहेत, आता आपण त्याला बटर लावून घेऊया। आपली ही लाल चटणी तीही लावून घेऊ।
त्यावर आपली लाल भाजी जी आहे ती थोडीशी पसरवून घेऊया. डोसा तयार आहे, काढून घेऊया. अशाच प्रकारे 2-3 डोसे आपण करून घेऊया. मैसूर मसाला डोसा तयार आहे. ही साऊथ इंडियन डिश तुम्हाला कशी वाटली ती नक्की कळवा. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी.